आपण मराठी विषयाची पहिली कविता नव्या युगाचे गाणे ही वाचणार आहोत. नव्या युगाचे नवीन गाणे एक दिलाने गाऊ. नव्या युगाचे नवीन गाणे एक दिलाने गाऊ. मानवतेचा दीप अंतरी नीत तेवत ठेवू. नीत तेवत ठेवू. अज्ञानाचा तिमिर सारुनी तेजोमय हा सूर्य उगवला. अज्ञानाचा तिमिर सारुनी तेजोमय हा सूर्य उगवला. विज्ञानाच्या नभोमंडली आपण तारे होऊ. आपण तारे होऊ. रंग आपुला वेगवेगळा, सूर आपुला एकसारखा. रंग आपुला वेगवेगळा, सूर आपुला एकसारखा. अनेकतेतून एकत्वाचे गाणे आपण गाऊ. गाणे आपण गाऊ. हातामध्ये हात गुंफुनी देशहिताचे मंत्र जपोनी. हातामध्ये हात गुंफुनी देशहिताचे मंत्र जपोनी. हसत खेळत हे मंदिरी पुढे पुढे जाऊ. पुढे पुढे जाऊ. भारतभूची पवित्र माते प्रिय आम्हाला स्वर्गाहुनी. भारतभूची पवित्र माते प्रिय आम्हाला स्वर्गाहुनी. या धरणीचे रक्षण करण्या प्राणपणाला लावू. प्राणपणाला लावू. शुभदा दादरकर. कवित्रीचे नाव आहे शुभदा दादरकर.